हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. आज आपण बघणार आहोत झणझणीत असा पावसाळी खेकड्यांचा म्हणजे काळ्या खेकड्यांचा रस्सा. पावसाळा सुरू झाला की जे खेकडे प्रेमी आहेत ते या खेकड्यांची अगदी आतुरतेने वाट बघतात आणि हे खेकडे पकडण्यात सुद्धा एक मज्जा असते. तर आज आपण ह्या पावसाळी खेकड्यांचा किंवा काळ्या खेकड्यांचा रस्सा कसा करायचा ते बघणार आहोत. तर हे बघा ते काळे खेकडे, हे एकूण 14 खेकडे आहेत, मीडियम साईजचे आहेत. मी बाजारातून विकत आणताना त्याचे जे मोठे पाय आहेत आणि छोटे पाय आहेत तर ते तोडूनच आणलेले आहेत, कारण घरी ह्यांचे हे पाय तोडणं म्हणजे फार कठीण गोष्ट असते. जी काही जाणकार मंडळी आहेत तर तेच हे काम करू शकतात. तर मी हे पाय तोडूनच आणलेले आहेत. हा त्याचा बघा मधला भाग आहे खेकड्याचा. हा मोठा डेंगा आहे म्हणजे त्याचे जे मेन मोठे पुढचे पाय असतात ते आहेत, आणि हे छोटे पाय जे मागाहून 4-4 असतात ते. तर मी ते तोडूनच आणलेले आहेत आणि खेकडे 4-5 वेळा स्वच्छ असे धुवून घ्यायचे. त्याचा जो रस्सा होतो तो खूप छान लागतो. खूप अप्रतिम असा ह्याचा हा रस्सा तयार होतो. चला आता आपण हे खेकडे साफ कसे करायचे ते बघूया. तर मी हा खेकडा मधला भाग घेतलेला आहे आणि त्याच्या पायाकडच्या बाजूने त्याला ओढून घेतलेला आहे. म्हणजे दोन्ही बाजू आहेत, पायाकडची बाजू आणि वरचं कवच हे एकमेकाच्या विरुद्ध दिशेने उडायचं. आणि हे बघा, हा जो मधला भाग आहे त्याच्यामध्ये हे असं हे असतात छोटे छोटे पाय आतमध्ये, तर ते सगळे काढून घ्यायचे. त्याच्या मधल्या साईडने पण असे थोडे काटेरी पाय बाहेर आले असतात ते पण काढून घ्यायचे. मागचं जे हे कवच असतं ते उचलून टाकायचं आणि त्याच्या मागे जे सगळं आहे ते सगळं साफ करून घ्यायचं. आणि त्याच्या कवचामध्ये साईडला जेवढं असेल तेवढं सगळं काढून घ्यायचं. दोन्ही साईडने जे जे असेल ते सगळं काढून घ्यायचं. फक्त मधला भाग थोडा घट्ट असतो तो घ्यायचा नाही. बाकी त्याच्या साईडने जे सगळं असतं ते सगळं काढून घ्यायचं. फक्त मध्ये घट्ट असा भाग असतो वरच्या बाजूने, तर तो घ्यायचा नाही. हे बघा, हा जो घट्ट भाग आहे तो घ्यायचा नाही. हा जो साफ करून घेतलेला खेकडा आहे तो पुन्हा एकदा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, म्हणजे याला कुठे घाण वगैरे असेल तर ते सगळं निघून जाईल. तर हा बघा, एक खेकडा असा साफ करून झालेला आहे. तर हे बघा, मी असे सगळे खेकडे साफ करून घेतलेले आहे. हे त्याचे मोठे पाय आहेत म्हणजे डेंगे, जे फोडून खायला खूप छान लागतात. आणि हे त्याचे छोटे पाय आहेत. तर यातले थोडे छोटे पाय मी बाजूला ठेवले, ते मी रस्स्यामध्ये डायरेक्ट घालणार आहे, कारण ते पण चावून खायला किंवा त्यातला मांस काढून खायला खूप छान लागतात. आणि जास्तीचे जे पाय आहेत तर ते मी मिक्सरमध्ये ते वाटून घेणार आहे. तर मी हे सगळे मिक्सरमध्ये घातलेले आहेत. आणि त्याच्यात थोडं पाणी घालून मी हे वाटून घेतलेले आहेत, कारण याचं पाणी काढून घ्यायचं, त्याच्यामुळेच रस्स्याला खूप छान अशी चव येते. तर हे बघा, मी हे मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. खूप बारीक नाही होत, पण बऱ्यापैकी जेवढं जमत असेल तेवढं बारीक करून घ्यायचं. आणि नंतर हे चाळणीमध्ये ठेवून गाळून घ्यायचं आणि त्याचं सगळं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं. त्याच्यात मी थोडं अजून पाणी घातलं आणि ह्याचं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे.
तर हे बघा मला एवढं पाणी मिळालेलं आहे. चला आता फोडणी करून घेऊया. एका मोठ्या टोपामध्ये मी 4 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि 2 कांदे बारीक चिरून घातलेले आहेत. कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा. आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच खेकडे आवडतात आणि त्याचा रस्सा पण. कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर इथं मी 3 मोठे चमचे बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. याने सुरेख लाल रंग येईल. आणि हा आहे मालवणी मसाला. तो जवळजवळ 1 वाटी मी इथं घातलेला आहे. जवळजवळ 5 मोठे चमचे हा मालवणी मसाला आहे. मसाला तेलात परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये ते साफ केलेले खेकडे घालायचे. त्याचे जे पाय आहेत ते घालायचे. हे जे त्याच्या छोट्या पायांचं पाणी काढून ठेवलं आहे ते घालायचं. एक पाव चमचा मी इथे हळद घातलेली आहे. एक 5-6 कोकम घातलेले आहेत. याने रस्स्याला खूप छान टेस्ट येते. चवीप्रमाणे मीठ. आणि आता मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. सगळे मसाले घालताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. आणि हे सगळं नीट एकत्र केल्यानंतर गॅसची फ्लेम फुल ठेवून याला एक चांगली उकळी येऊ द्यायची. थोडंसं पाणी पण मी घातलेलं आहे इथं. ही बघा याला अशी छानशी उकळी आली की याच्यावर झाकण ठेवून गॅसची फ्लेम स्लो करून याला 10 मिनिटाची वाफ द्यायची. आणि हे आहे मालवणी ओल्या खोबऱ्याचं वाटण. हे 2 वाटी खोबरं आहे. तर मी तेलामध्ये थोडंसं आलं, लसूण आणि कांदा परतवून त्याच्यामध्ये खोबरं परतवून घेतलेलं आहे. सोबत थोडी हिरवी कोथिंबीर पण घातलेली आहे. तर ते वाटण मी आता मिक्सरमध्ये काढून त्यात थोडं पाणी घातलेलं आहे आणि याचं वाटण करून घेतलेलं आहे. खूप बारीक नाही पण बऱ्यापैकी थोडंसं जाडसर असं वाटण करून घ्यायचं. हे बघा 10 मिनिटं झालेली आहेत. खेकड्यांना आता छान अशी वाफ आलेली आहे. खेकडं शिजायला जास्त वेळ नाही लागत, ते पटकन शिजतात. आता मी याच्यामध्ये मगाशी जे वाटण केलं ते घातलेलं आहे. आणि तुम्हाला रस्सा जेवढा पातळ पाहिजे त्या प्रमाणात त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आणि आता मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. हे बघा आणि याला मी छानशी अशी उकळी येऊ दिलेली आहे. एक दणकून मस्त अशी उकळी येऊ द्यायची. आणि हे बघा आपलं खेकड्याचा मस्तपैकी असा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि या पावसाळ्यात ह्या खेकड्याच्या रस्स्याचा आनंद घ्या. हे बघा सुरेख असा रस्सा हा तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.